नमस्कार, आमचे कलांगणमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत। काय मग आमचे चॅनल पाहताना, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा हां, विसरू नका। मटण हा विषय बऱ्याच जणांचा आवडीचा असतो, तर आज मी बादशाही मटण मसाला करणार आहे। चला तर त्याची रेसिपी पाहूया। बादशाही मटण मसाल्याला लागणारे हे साहित्य: अर्धा किलो मटण, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे। 1 तास मुरत ठेवलेलं होतं। कांदा 2 कांदे चिरून घेतलेले आहेत। दही अर्धी वाटी। काळा मसाला हा मी आमच्या कोकणी पद्धतीत म्हणून जादा घेतलेला आहे तो। 4 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत। बदामाचे तुकडे करून 5 बदामाचे तुकडे करून भाजून घेतले। मीठ, तूप 2 चमचे आहे। धना पावडर 1 चमचा, खसखस 1 चमचा, 5 लसणीच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत। आल्याचे तुकडे 1 7-8। हा मसाला आहे सगळा। 1 तमालपत्र, 2 काळी मिरी, 2 वेलची, 2 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडे। या सगळ्याचं आलं तुकडे, लसूण तुकडे, धना पावडर, खसखस, मिरची आणि कांदा, याचं सगळ्याचं वाटण करून घेते आता मी। पॅन तापलेला आहे, त्याच्यात मी तूप घालते। 2 चमचे तूप घेतले ते घालते त्यात। ते गरम मसाले घेतले, ते तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 2 लवंगा, 2 वेलची आणि 2 काळी मिरी। आता वाटलेला जो मसाला आहे तो याच्यात घालते। काळा मसाला घालते। हे चांगलं ढवळत राहायचं बाजूला तूप सुटेपर्यंत, आणि मग दही घालायचं आहे। बघा मसाला चॉकलेटी होत चालला आहे। असं चॉकलेटी झाला की मग दही घालायचं आहे। अजून थोडं ढवळते मी, त्याला चॉकलेटी रंग येऊ दे। बघा हे तूप सुटत चाललंय बाजूला, हे बघा। मसाला चॉकलेटी रंगावर होत आलेला आहे। आता दही घालते।
आता ह्याच्यात मटणाचे पीस घालते. पाणी घालते. हे चांगलं उकळून घ्यायचं आणि नंतर कुकरला लावायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं. एक भांडं पाणी थोडं थोडं घालायचं आणि उकळायचं. मटण चांगलं उकळलेलं आहे. आता मी थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं, कारण अगोदर मीठ लावलेलंच आहे. आता हे उकळलं आहे. मी गॅस घालवते आणि कुकरमध्ये ओतते. उकळलेलं मटण कुकरमध्ये घातलं आहे. आता कुकरला झाकण लावून त्या 4 शिट्या घेणार आहे. गॅस मध्यम ठेवायचा. वा, खमंग वास येते आणि सुंदर मटण तयार झालेलं आहे. छान शिजलेलं आहे. सर्व करताना हे भाजलेले बदाम टाकायचे, ते टाकते मी.